या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाइफ टाइम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय तुला रावराणे यांच्या हस्ते लोकार्पण झालं। यापूर्वी भाजपानं त्याचं लोकार्पण कार्यक्रम केला होता, तर पुन्हा शिवसेना ठाकरे गटानं कार्यक्रम केला। एकाच गाडीच्या 2 वेळच्या लोकार्पण सोहळ्याची चर्चा तालुक्यात जोरदार सुरू आहे। शिवसेना नेते रामदास कदम यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण रामदास कदम यांच्या 2 मुलांच्या कंपनी विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे। आमदार योगेश कदम आणि सिद्धेश कदम हे योगी सिद्धी डेव्हलपर्स मध्ये भागीदार आहेत। या कंपनीनं मुंबईच्या कांदिवलीत इमारतीचा पुनर्विकास करताना कायद्याची पायमल्ली केल्याचा आरोप करण्यात आला। या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रभारी मुख्य न्यायाधीशांसमोर सुनावणी पार पडली। पुढील सुनावणी आता 15 जूनला होणार आहे। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।